नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण ग्रॅनी स्क्वेअरचा हा सोप्पा पॅटर्न पाहणार आहोत। अगदी कोणीही विणू शकेल असा हा पॅटर्न आहे। तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मॅजिक रिंगने। 3 चेन करून घेऊया। या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। आता अजून 2 डबल क्रोशे करून घेऊया। धागा ओढून लूप थोडं छोटं करूया म्हणजे विणायला सोपं होईल। आता 2 चेन करून घेऊया। पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया। पुन्हा 2 चेन करूया। पुन्हा 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत। पुन्हा 2 चेन करायचे आहेत। पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया। आता 2 चेन करून घ्यायचे आहेत। आता आपल्याला राउंड पूर्ण करायचा आहे, पण नेहमीसारखा इथे स्लिप स्टिच करून राउंड बंद करायचा नाहीये। यावेळेस आपण वेगळ्या पद्धतीने राउंड पूर्ण करणार आहोत। तर का याचं उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देईन। आता इथे हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे। तर यार्न ओव्हर करूया आणि 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये हुक टाकून धागा ओढून बाहेर काढायचा आहे आणि पुन्हा यार्न ओव्हर करून तिन्ही लूप मधून एकत्र बाहेर काढायचं आहे। आता धाग्याचे टोक ओढून लूप बंद करून घेऊया। तर इथे आपला पहिला राउंड पूर्ण झालेला आहे आणि हे 2-2 चेनचे जे गॅप आहेत ते आपल्या चौकोनाचे 4 कॉर्नर तयार झालेले आहेत। आता दुसरा राउंड पाहूया। प्रत्येक राउंडची सुरुवात ही 3 चेननेच करायची आहे। तर 3 चेन करून घेऊया। आता पुन्हा त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया। इथे आपले 2 डबल क्रोशे झालेले आहेत। आता पुढच्या प्रत्येक चेनवर एक एक डबल क्रोशे करून घेऊया। आता कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत आपण। कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घेऊया। पुन्हा या तिन्ही चेन वरती एक एक डबल क्रोशे करून घेऊया। आता आपण दुसऱ्या कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत। कॉर्नर मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत। पुन्हा या सर्व चेनवर एक एक डबल क्रोशे करून घेऊया। कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत। कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घेऊया।
पुन्हा या सर्व चेनवर एक एक डबल क्रोशे करून घेऊया. कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे आणि 2 चेन करून घेऊया. इथे पुन्हा स्लिप स्टिच करून राऊंड बंद करायचा नाहीये. इथे आपण हाफ डबल क्रोशे करणार आहोत. यार्न ओव्हर करूया. 3 चेनच्या सर्वात वरच्या चेन मध्ये हुक टाकून धागा ओढून पुन्हा तिन्ही लूप मधून बाहेर काढायचा आहे आणि इथे हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. तर इथे आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या राऊंड मध्ये या कॉर्नर पासून या कॉर्नर पर्यंत 7 डबल क्रोशे प्रत्येक बाजूला हवे आहेत. आता तिसरा राऊंड पाहूया. सुरुवात 3 चेनने, पुन्हा त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. म्हणजे इथे आपले 2 डबल क्रोशे होतील. आता या प्रत्येक चेनवर एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. करून घेऊया, मग दाखवते. इथे आपण कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घेऊया. कॉर्नर झालेला आहे. आता त्याच्या पुढच्या प्रत्येक साखळीवर एक एक डबल क्रोशे करून घेऊया. कॉर्नर पर्यंत आलेलो आहोत. कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घेऊया. पुन्हा या प्रत्येक साखळीवर एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि 2 डबल क्रोशे करून घेऊया. आता शेवटच्या बाजूलाही प्रत्येक चेनवर एक एक डबल क्रोशे करून घेऊया. शेवटच्या कॉर्नर मध्ये 2 डबल क्रोशे आणि 2 चेन करून घेऊया. आता हाही राऊंड बंद करताना यार्न ओव्हर करूया आणि हाफ डबल क्रोशे करून घेऊया. इथे आपला तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. तर इथे एका कॉर्नर पासून दुसऱ्या कॉर्नर पर्यंत 11 डबल क्रोशे यायला हवेत. तर हा पॅटर्न तुमच्या लक्षात आलेलाच असेल. याच प्रकारे मी 5वा राऊंडही पूर्ण करून घेतलेला आहे. प्रत्येक राऊंडला दोन्ही कॉर्नरला 2-2 याप्रमाणे 4 डबल क्रोशे वाढत जाणार आहेत आणि आपला चौकोन हा मोठा मोठा होत जाणार आहे. तर आपण इथे आपल्याला हवा तेवढा चौकोन बनवू शकतो. तर हा चौकोन आपण राऊंड पूर्ण करताना 2 चेन नंतर स्लिप स्टिच न करता हाफ डबल क्रोशेने पूर्ण केलेला आहे आणि हा चौकोन आपण 2 साखळ्यांनंतर स्लिप स्टिच करून जोडलेला आहे. तर हाफ डबल क्रोशेने जोडलेल्या राऊंड मध्ये सुरुवातीच्या 3 चेन या एका लाईन मध्ये येतात, शिवाय त्या कॉर्नर मध्ये येतात. म्हणजेच त्या अशा मेन टाक्यांमध्ये दिसत नाहीत, त्या एका बाजूला राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे हाफ डबल क्रोशे केल्याने आपल्या राऊंडची सुरुवात आणि राऊंडचा शेवट हा कॉर्नर मध्येच होतो. या चौकोनची सुरुवात आणि शेवट ही अशी मध्यावर होते आणि या 3-3 चेन या मेन टाक्यांच्या मध्येच दिसतात. त्यामुळे ते दिसायलाही विचित्र दिसतं आणि आपल्या प्रोजेक्टची फिनिशिंगही बिघडते. त्यामुळे प्रॉपर फिनिशिंगसाठी राऊंड बंद करताना हाफ डबल क्रोशेचाच वापर करायचा आहे. तर आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.